कालच्या पिरियडमध्ये आपण ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन ऑफ ए फ्रॅक्शन व्हेन द डिनॉमिनेटर इज डिफरंट हा पार्ट आपला झाला. त्याचे आपण जवळपास 3 पिरियड घेतले. आज आपण पुढचा नवीन पार्ट बघणार आहे. सिम्पल इक्वेशन्स हा सुद्धा महत्त्वाचा पार्ट आहे, हे लक्षात घ्या. मग सिम्पल इक्वेशन्स म्हणजे काय, तर इथे आपण सिम्पल इक्वेशन्स हेडिंग दिलेलं आहे आणि सॉल्व द फॉलोइंग इक्वेशन्स एकदम सिम्पलपासून आपण सुरुवात करणार आहे. लक्षात आलं ना. मग आता इथे सगळ्यात पहिल्यांदा मी 4 प्रकारचे इक्वेशन्स आहे. फर्स्ट x + 5 = 8. म्हणजे इथे जर प्लस साइन असेल तर आपल्याला हे इक्वेशन सॉल्व कसं करायचं. सेकंड x - 3 = 7. मायनस साइन असेल तर कसं सॉल्व करायचं. थर्ड 2 × x = 10. म्हणजे मल्टिप्लिकेशनचं साइन असेल तर कसं सोडवायचं. फोर्थ x/5 = 2. डिव्हिजनमध्ये असतील तर कसं सोडवायचं. तसे 4च प्रकार आहेत. या 4 प्रकारावरच आपल्याला सोडवायचं आहे पुढे. x + 5 = 8 आहे. देअरफॉर आता पहा, लेफ्ट हँडला जर एखादी संख्या जर प्लसमध्ये असेल तर ती इक्वल टूच्या साईनच्या तिकडे नेल्यानंतर ही मायनसमध्ये करायची. याचं कारण असं आहे की आपण याचा याचा ॲडिटिव्ह इन्व्हर्स आपण ॲड आणि सबस्ट्रॅक्ट करतो. म्हणजे थोडक्यात ही संख्या इकडे आपण सबस्ट्रॅक्ट करतो, तिकडेही सबस्ट्रॅक्ट करतो. ते लिहिण्यापेक्षा आपल्याला x = हे 5 आपल्याला राईट हँड साईडला न्यायचे आहे म्हणून हे 8 लिहिले आपण 8 आणि हे 5 राईट हँड साईडला नेले म्हणून -5. काय झाले मायनस, कारण लेफ्ट हँडला प्लस आहे म्हणून इक्वल टूच्या साईनच्या तिकडे नेले की काय झाले, प्लस झाले. देअरफॉर x = 8 - 5 म्हणजे 3. म्हणजे ज्या वेळेला लेफ्ट हँडला प्लस असेल त्यावेळेला राईट हँडला नेताना आपल्याला हे साईन चेंज करायचं. इथे मायनस आहे मग आता इथे काय कराल, x = हे 7 राईट हँडची जी संख्या आहे ती पहिल्यांदा लिहायची 7 आणि हे -3 तिकडे नेले म्हणजे +3. देअरफॉर x = 7 + 3 म्हणजे 10. हे सेकंड इक्वेशन झालं. लक्षात आलं. थर्ड बघा, आता मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. मग लेफ्ट हँडला मल्टिप्लिकेशनचं असेल तर राईट हँड साईडला आपल्याला ते डिव्हिजनमध्ये न्यायचं आहे. देअरफॉर x = 10/2 कारण हे मल्टिप्लिकेशनमध्ये आहे. पहिल्यांदा नेहमी राईट हँडची संख्या लिहायची. देअरफॉर x = 5. 5 कुठले आले, 2नी आपण 10ला डिवाईड केलं तर 5 आले. आता लेफ्ट हँडला डिव्हिजनमध्ये आहे तर राईट हँडला ते मल्टिप्लिकेशनमध्ये न्यायचे. म्हणजे x = 2 × 5 अँड देअरफॉर x = 10. हे 4 प्रकार जर तुमच्या लक्षात आले तर पुढचं काम सोपं आहे. पहा पुन्हा आता x + 5 म्हणजे लेफ्ट हँडला प्लस असेल तर राईट हँडला सबस्ट्रॅक्ट करायचं. म्हणजेच साईन बदलवलं आपण. लेफ्ट हँडला मायनस असेल तर राईट हँडला प्लस केले. लेफ्ट हँडला जर मल्टिप्लिकेशनमध्ये 2x म्हणजे 2 × x आहे, मल्टिप्लिकेशनमध्ये असेल तर राईट हँडला डिव्हिजनमध्ये न्यायचे आणि लेफ्ट हँडला डिव्हिजनमध्ये असेल तर राईट हँडला मल्टिप्लिकेशनमध्ये न्यायचे. इथे लिहिताना एक काळजी घ्यायची की x + 5 = 8 आहे तर 5 तिकडे न्यायची आपल्याला राईट हँडला, पण राईट हँडला नेताना पहिल्यांदा लेफ्ट हँडची जी राईट हँडची संख्या आहे ती पहिले लिहून टाकायची. इथे 5 - 8 नाही करायचे, हे 8 पहिले लिहायचे आणि मग हे 5 तिकडे न्यायचे. इथे पण पहिले लेफ्ट हँडची राईट हँडची संख्या लिहून टाकली आपण आणि ही -3 तिकडे नेल्यानंतर प्लस. इथे पण पहिल्यांदा राईट हँड साईडची संख्या लिहिली आणि मग ही मल्टिप्लिकेशनमध्ये आहे म्हणून ही इकडे डिव्हिजनमध्ये गेली. इथे पण पहिल्यांदा राईट हँडची संख्या लिहिली आणि ही डिव्हिजनमध्ये आहे म्हणून ही मल्टिप्लिकेशनमध्ये. हे 4 बेसिक त्याचे एक्झाम्पल्स आहे. हे एकदा लक्षात आले की पुढचं काम तुमच्यासाठी सोपं आहे. पहा आता पुढचं. आता अशाच पद्धतीचे एक्झाम्पल मी तुम्हाला देतोय. 5th x - 7 = 10. काय करावं लागेल आता. देअरफॉर x = हे 10 पहिल्यांदा लिहिले, हे -7 राईट हँडला नेले म्हणून +7 झाले आणि देअरफॉर
एक्स इक्वल टू 17. हे आन्सर झालं. आन्सर आहे म्हणून मी त्याला ब्लॉक केला की ब्रॅकेट हा जो केला आपण, बॉक्स जो केला तो बॉक्स कंपल्सरी नाही आहे, पण बॉक्स केला तर तपासणाऱ्याला पटकन आन्सर दिसतं. त्याच्यानंतर 6 एक्स प्लस 1 इक्वल टू 10. देअरफॉर एक्स इक्वल टू, हे 10 लिहिले पहिल्यांदा, हा 1 तिकडे नेला म्हणजे -1 झाला, अँड देअरफॉर एक्स इक्वल टू 9. त्यानंतर 7 एक्स प्लस 10 इक्वल टू 2. देअरफॉर एक्स इक्वल टू काय करायचं आहे, 10 - 2 नाही लिहायचे, पहिल्यांदा राईट हँड साईडची संख्या लिहायची, ती मोठी असो की लहान असो. हे 10 तिकडे नेले म्हणजे -10 झाले. तुम्ही काय करता बरेच वेळा 10 - 2 लिहिता, बस तिथेच चूक होते. पहिल्यांदा राईट हँड साईडची जी कोणती असेल ती लिहायची, मग लेफ्ट हँडची आपण ट्रान्सफर केली ती लिहून टाकायची. देअरफॉर एक्स इक्वल टू 2 - 10. आता आपण जो पहिल्या पिरियडला जे शिकलो ते इथे आलं. पहिल्या पिरियडला काय शिकलो आपण, की इथे दोन्ही संख्यांचे साईन कसे आहे, डिफरंट आहे. याचं प्लस आहे, याचं मायनस आहे. डिफरंट साईन असेल तर आपण काय करतो, सबस्ट्रॅक्शन करतो, म्हणजे 10 - 2 करतो. किती आले, 8. साईन कोणतं देतो, लार्जर नंबरचं साईन देतो, मायनस, म्हणजे हे -8 झाले. म्हणजे आपण पहिल्या पिरियडला जे शिकलो त्याचा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला उपयोग होणार आहे, लक्षात घ्या. हे झालं 7. त्याच्यानंतर 8 एक्स अपॉन 7 इक्वल टू 2. काय करायचं आपल्याला आता, 7 तिकडे न्यायचे, पण इथे डिव्हिजनमध्ये आहे, तिकडे काय होईल, राईट हँडला मल्टिप्लिकेशनमध्ये जातील. एक्स इक्वल टू 2 × 7. देअरफॉर एक्स इक्वल टू 14. त्यानंतर 9 5x इक्वल टू 15. देअरफॉर एक्स इक्वल टू 15/5. 15 पहिले लिहिले, 5 मल्टिप्लिकेशनमध्ये आहे म्हणजे डिव्हिजनमध्ये गेले. एक्स इक्वल टू 3. 5 1 जा, 5 3 जा, आणि 10 12x इक्वल टू 6. देअरफॉर एक्स इक्वल टू 6/12. इथे 12/6 नाही, कारण तुम्हाला सांगितलं राईट हँडची संख्या पहिले लिहायची आणि लेफ्ट हँडची ही तिकडे डिव्हिजनमध्ये गेली. आता इथे पुन्हा एक चूक करता तुम्ही, इथे 6 1 जा, 6 2 जा, तुम्ही आन्सर लिहिता 2. बरोबर आहे काय, नाही, चुकलेलं आहे आन्सर. कारण 2 कुठे आहे, डिनॉमिनेटरमध्ये आहे. डिनॉमिनेटरमध्ये आहे 2 आणि न्यूमरेटरमध्ये 1 आहे, म्हणून याचं आन्सर लिहायचं 1/2. या 2-3 चुका लक्षात घ्या तुमच्या. ह्या चुका पुन्हा पुन्हा करू नका, कारण या चुका तुम्ही करता आणि म्हणून पुढचं सगळंच्या सगळं चुकते. तर अजून बघू आपण असेच. आता 11 9x इक्वल टू 6. पहा आता x इक्वल टू काहीच नाही, सिम्पल फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आपल्याला. इकडे मल्टिप्लिकेशनमध्ये असेल तर राईट हँडला गेलं की डिव्हिजनमध्ये जाते. पहिल्यांदा राईट हँडची संख्या लिहायची आणि हे 9 अपॉन जातील. आता इथे पूर्ण तर काही भाग जात नाही, मग रिड्यूस करायचं आपण. रिड्यूस नाही केलं तर इथे हाफ मार्क जाईल तुमचा. मग रिड्यूस 3 2 जा आणि 3 3 जा, म्हणून हे 2/3 याचा आन्सर लिहिणं आवश्यक आहे. त्यानंतर 12 x -7 इक्वल टू -2. देअरफॉर x हा मायनस तिकडे न्यायचा म्हणजे प्लस होईल, पण पहिल्यांदा हा लिहायचा x इक्वल टू -2 आणि हा राईट हँडला नेला की काय झाला, +7. देअरफॉर x इक्वल टू, पुन्हा आता इथे काय झालं, दोन्ही याचे साईन कसे आहे, डिफरंट आहे. मग साईन जर डिफरंट असेल तर आपण काय करतो, आपण या दोघांची सबस्ट्रॅक्शन करतो. म्हणजे 7 - 2 5 झाले आणि लार्जर नंबरचं साईन देतो. लार्जर नंबर 7 आहे, या 7चं साईन प्लस आहे म्हणून प्लस साईन दिला आपण. साईन नाही दिलं तरी चालते प्लस. हे झालं x इक्वल टू 5. त्यानंतर 13 x अपॉन 3 इक्वल टू -2. काय करायचं आता इथे, 3 आपल्याला तिकडे मल्टिप्लिकेशनमध्ये न्यायचे आहे. x इक्वल टू -2 × 3.
एक्स इक्वल टू काय केलं -2 इंटू 3, देअरफॉर एक्स इक्वल टू -6 14. त्यानंतर आता इथे 9x इक्वल टू 1, पुन्हा तसंच आहे, देअरफॉर x इक्वल टू 1/9, कारण 9 इथे मल्टिप्लिकेशनमध्ये, राईट हँडला गेले की डिव्हिजनमध्ये येतील. हे झालं एक. त्यानंतर 15 x प्लस 10 इक्वल टू 1, देअरफॉर x इक्वल टू हे 1, हा 10 इकडे कसा आहे प्लस आहे, पॉझिटिव्ह आहे, राईट हँडला नेला की निगेटिव्ह होईल म्हणजे -10 अँड देअरफॉर x इक्वल टू -9. हे -9 कसे आले? -9 आपले असे आले. पुन्हा इथे दोन संख्यांचं साईन कसं आहे? डिफरंट आहे. दोन्ही साईन, कारण याचं 10चं मायनस आहे आणि 1चं प्लस आहे, मग दोन्ही याचे साईन जर डिफरंट असेल तर आपण काय करतो? दोन्ही याची सबस्ट्रॅक्शन करतो, म्हणजे 10 - 1 9, आणि लार्जर नंबरचं आपण साईन दिलं म्हणजे हे मायनस दिलं. लक्षात आलं सगळ्यांच्या? हे आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. तर इथे आपलं x इक्वल टू -9 असं हे पूर्ण झालं. आता याच्यामध्ये काही एक्झाम्पल मी तुम्हाला होमवर्क म्हणून देणार आहे. 15 एक्झाम्पल झाले आपले. हे पण एक्झाम्पल तुम्ही काय करायचं आहे? नुसतं या बोर्डवरचं पाहून नाही लिहायचं आहे. काय करायचं आहे? पहिल्यांदा समजावून घ्यायचं आणि मग आपल्या मनाने सोडवायचे. मनाने सोडवल्यानंतर मग जिथे अडलं तिथे फक्त बोर्डवर पाहायचं. तुम्ही जर जसच्या तसं उतरवून घेतलं तर तुम्हाला काही समजणार नाही. स्वतः जर सोडवले तर नक्की समजेल, लक्षात घ्या. आता मी याच्या पुढचे एक्झाम्पल तुम्हाला काही होमवर्क म्हणून एक्झाम्पल देतो आहे. 16 x प्लस 10 इक्वल टू 15. 17 x मायनस 9 इक्वल टू 2. 18 x अपॉन 5 इक्वल टू 7. 19 7x इक्वल टू 14. त्यानंतर 20 3x इक्वल टू 12. 21 x प्लस 12 इक्वल टू 10. 22 x माइनस 9 इक्वल टू 17. 23 x अपॉन 2 इक्वल टू -5. 24 x अपॉन 7 इक्वल टू -2. 25 x अपॉन -3 इक्वल टू 9. 26 -5x इक्वल टू 10. हे एवढे एक्झाम्पल तुम्ही सोडवून बघायचे आहे. त्याच्यानंतर उद्याच्या पिरियडला मी हे पूर्ण एक्झाम्पल तुम्हाला पहिल्यांदा समजावून सांगेल आणि त्याच्यानंतर पुन्हा आता याच प्रकारचे आपण याच्यापेक्षा थोडेसे कठीण एक्झाम्पल घेऊ. आपल्याला ह्याची सर्वात जास्त प्रॅक्टिस करायची आहे. जशी आपण फ्रॅक्शन, ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन ऑफ फ्रॅक्शन विथ सेम डिनॉमिनेटर, ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन ऑफ ए फ्रॅक्शन विथ डिफरंट डिनॉमिनेटर, याच्यासाठी आपण LCM काढून त्याचे 3 पिरियड घेतले. ते जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच किंवा त्याच्याही पेक्षा जास्त हे महत्त्वाचं आहे. म्हणून 6 पासून 6, 7, 8, 9, 10 पुढे सगळे प्रत्येक वेळेला तुम्हाला हे कामाचं आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून याची सर्वात जास्त प्रॅक्टिस करायची आपल्याला. म्हणून जो विद्यार्थी 6th मध्ये आता गेलेला आहे त्याला पण हे समजेल. म्हणून त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा स्वतः करून पहा. पण जो स्वतः सोडवून बघेल त्यालाच हे येईल, नाही तर येणार नाही. आणि म्हणून याची आपण पुन्हा 3-4 पिरियड आपण याचे पण घेणार आहे. तर इथे याचे होमवर्क जे आहे हे तुम्ही होमवर्क करून आणायचं. उद्याच्या पिरियडला मी याचे आन्सर सांगेल. आज आपण इथेच थांबू.